राज्यात सध्या पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे। कोकण, पश्चिम महाराष्ट्र येथे मुसळधार पाऊस होतोय। नागपूर आणि भंडारामध्ये सुद्धा पावसाच्या सरी बरसतायत आणि त्यामुळे शेती मशागतीच्या आणि पेरणीच्या कामांना वेग आलाय। बहुतांश जून कोरडा गेला आणि त्यामुळे जुलैमध्ये तरी आता पाऊस पडेल का याची धास्ती शेतकऱ्यांना लागली होती। मात्र जुलैमध्ये पावसाने जोरदार बरसायला सुरुवात केली आहे। कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार पाऊस पडतोय। विदर्भात सुद्धा आतापर्यंत ओढ दिलेल्या पावसाने दमदार बरसायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे पावसाच्या या कमबॅकमुळे बळीराजा सुखावलाय। शेतीच्या मशागतीसह पेरणीच्या कामांना सुद्धा आता वेग येणार आहे। आपण ही दृश्य पाहतोय रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, महाबळेश्वर, भंडारा आणि नागपूरमधली ही दृश्य। सर्वत्र आपल्याला मुसळधार पाऊस दिसतोय।